नमस्कार, मी डॉक्टर सुनील पवार, गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हे चॅनल मी पोटाच्या आजारांच्या माहितीसाठी बनवलं आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा विषय आहे उचकी. उचकी ही आपल्याला कधी ना कधी भेडसावणारी समस्या आहे. बऱ्याच वेळेस उचकी ही काही मिनिटांसाठी, काही तासांसाठी असते. पण काही लोकांना उचकी 2-2 दिवस, 3-3 दिवस, आठवडा-आठवडा, महिना-महिना पण राहू शकते. उचकी आलं की आपल्या सांस्कृतिक धारणेप्रमाणे कोणीतरी आपल्याला आठवण काढतंय असं आपल्याला शिकवलेलं आहे. पण उचकी जेव्हा महिना-महिना राहते तेव्हा त्याच्या मागचं काही आजार आहे का हे आपल्याला शोधणं गरजेचं आहे. तर उचकी काय अचानक येते, आपला गोंधळ उडवते आणि न सांगताही जाते. उचकी म्हणजे आपल्या शरीराचं व्हायब्रेशन मोड झाल्यासारखं असतं. उचकी होते कशी? तर एक डायफ्राम नावाची मसल असते जी आपल्या छातीचा आणि पोटाचा भाग ह्यांना सेपरेट करते. ही डायफ्राम मसल जेव्हा अचानक कॉन्ट्रॅक्ट होते, अचानक त्याचं आकुंचन पावलं जातं, तेव्हा आपण जेव्हा श्वास घेत असतो त्यावेळेस हे आकुंचन होतं अचानक, आणि आपल्या स्वरयंत्रामध्ये ग्लॉटिस नावाच्या पडदे असतात असे, आणि ते पडदे पटकन क्लोज होतात. तर हे सगळं रिफ्लेक्सली होतं, म्हणजे आपल्या इच्छेविरोधात होत असतं. उचकी आपण स्वतःहून करत नसतो, आपल्या इच्छेविरोधात होत असतं. म्हणजे जेव्हा आपण श्वास घेऊ तेव्हा डायफ्राम मसल अचानक आकुंचन पावते, कॉन्ट्रॅक्ट होते. त्याच वेळेस आपल्या स्वरयंत्रामधलं जे ग्लॉटिस आहे ते पण बंद होतं आणि हिक असा आवाज येतो, हिक असा आवाज येतो. म्हणून त्याला इंग्लिशमध्ये हिकअप्स पण म्हटलं जातं. उचकी का येते हे समजण्यासाठी आपल्याला थोडं शरीर रचना पण ढोबळमानानं समजून घेतली पाहिजे. आपला मेंदू असतो, मेंदूवरून एक नर्व येते, त्याला फ्रेनिक नर्व म्हणतात, फ्रेनिक मज्जातंतू म्हणतात. ही नर्व आपल्या मेंदूमधून येते, आपल्या गळ्यातून स्वरयंत्राच्या बाजूने, अन्ननलिकेच्या बाजूने जाऊन डायफ्राम ह्या मसलला सप्लाय करते. जेव्हाही ही नर्व इरिटेट होते तेव्हा उचक्यांचा सिलसिला चालू होतो. आता हे होऊ कोणत्या कोणत्या आजारात असतं? तर सगळ्यात कॉमन जे कारण आहे, सगळ्यात कॉमन कारण हे ऍसिडिटी आहे. ऍसिडिटीमुळं अन्ननलिकेला सूज येते किंवा अन्ननलिकेला थोड्या जखमा होतात, आणि ही जी फ्रेनिक नर्व आहे ही अन्ननलिकेच्या बाजूने जात असते, त्याच्यामुळं ती सेन्सिटिव्ह होते आणि इरिटेट होते आणि उचक्या येतात. तर सगळ्यात कॉमन रिझन उचकीचं हे ऍसिडिटी आहे. ह्याच्या व्यतिरिक्त उचकी जी येते ती डायफ्रामचे काही आजार असतील, डायफ्राम ह्या मसलला काही गाठी असतील, किंवा कारण हे फ्रेनिक नर्व जी जाते ती दोन्ही लंग्सच्या मधून जात असते, तर फुफ्फुसाचे काही आजार आहेत, त्या फुफ्फुसाच्या आजारामध्ये देखील किंवा हृदयाच्या आजारामध्ये देखील हे होऊ शकतं. गळ्याचे काही आजार आहेत त्याच्यामध्ये पण उचक्या येऊ शकतात. आणि ह्याच्या व्यतिरिक्त मेंदूमध्ये काही आजार असतील, मेंदूमध्ये काही गाठी असतील किंवा दुसरे काही आजार असतील, त्याच्यामुळे पण उचक्या येऊ शकतात. ह्याच्या व्यतिरिक्त जर कोणी फास्ट जेवत असेल किंवा पोटात खूप गॅस झाला, ब्लोटिंग झाली, किंवा काही लिव्हरचे वगैरे आजार, स्वादुपिंडाचे आजार, जठरचे आजार, किंवा स्ट्रेस वाढला तरी देखील उचक्या येऊ शकतात. किंवा अल्कोहोलचं प्रमाण वाढलं किंवा सॉफ्ट ड्रिंकचं प्रमाण वाढलं तरीही उचक्या येऊ शकतात. उचक्या जर यायला लागल्या की आपली धांदल उडते, बोलायला त्रास होतो, जेवण करायला त्रास होतो, झोप येत नाही, सगळेच घरचे घाबरतात एवढं उचक्या येते, कारण ते आपल्या दैनंदिन जीवनात खूप अडथळे आणतात. उचक्या आल्यानंतर आपण घरगुती काय उपाय करू शकतो? जर उचक्या येत असतील तर थंड पाणी सिप बाय सिप थोडं थोडं पिलं पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त उचक्यामध्ये आपण कागदाची पिशवी करायची आणि त्याच्यामध्ये स्वतःहून पॅक करून त्याच्यामध्ये श्वास परत परत घ्यायचा. आपली जीभ आपण बाहेर ओढून थोडा वेळ पकडून ठेवायची. ह्याच्या व्यतिरिक्त लांब श्वास, दीर्घ श्वास घ्यायचा आणि श्वास रोखून धरायचा. साखर खाल्ल्याने किंवा लिंबू चावल्याने देखील उचक्या थांबू शकतात. पाणी आपण ग्लासमध्ये पाणी घेऊन ते स्ट्रॉनं प्यायचं, पण तो स्ट्रॉ ग्लासच्या बुडाला फिक्स ठेवायचा, म्हणजे आपल्याला स्ट्रॉने पाणी ओढते वेळेस जास्ती प्रेशर लागला पाहिजे. ह्याच्या व्यतिरिक्त दोन्ही गुडघे छातीत घेऊन त्याला दाबून ठेवलं तरी उचक्या थांबण्याची शक्यता आहे. आपल्या डोळ्यावर सॉफ्टली पण फर्मली प्रेशर देऊन ठेवायचं. तर हे घरगुती उपाय आहेत जे आपण घरी करून बघू शकतो
जर ह्याच्यानी उचक्या थांबल्या तर आनंदाचीच गोष्ट आहे, पण ह्याच्यानी नाही थांबल्या तर आपल्याला डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. त्याच्यासाठी काही औषध आहेत उचक्या थांबवण्याची. तसंच उचक्या जर आपल्याला 1-2 दिवसापेक्षा जास्त राहत असतील तर टेस्ट करून काही मध्ये आजार तर नाहीये ना, हे पण आपल्याला बघितलं पाहिजे. तर आज आपण जाणलं की उचक्या कशा येतात, उचक्या का येतात आणि उचक्या प्रिव्हेंट करण्यासाठी आपण घरगुती उपाय काय करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.